रब दी महल हाय सजे आए वे सारा शहर आज हो गई आवे रब दी महल अखियां चो डिग दे हंजू खुशियां दे तेरी बन जाना आज तू सजना वे अखियां चो डिग दे हंजू खुशियां दे तेरी बन जाना आज तू सजना वे खुशियां दा चढ़िया आज वेला वे सारे आने नचना सारे आने गाना वे खुशियां दा चढ़िया आज वेला वे सारे आने नचना सारे आने गाना वे ईश्वासाच्या भिंती आला सो
कुणाची असा सोन्याचा संसार सपना साड़ी
आपका प्रोग्राम कैसा होता है? प्रश्न शुरू ओके प्रश्न आहे तुमच्या हातातल्या कागदांचा रंग कोणता? तेच माहीत जवळ करत बोलतो आणि माणसाला प्रेमच पाहिजे आणि बोलणं पाहिजे. आता आम्हाला पैसा किंवा इतर काही गोष्टीच प्रेम नाही ग्राउंड पे असं प्रेम तुम्ही आपण तुलसी हा चाल मामांनी चुकीचं उत्तर दिलं पण मामा इथे आले त्यासाठी मामांसाठी धन्यवाद आणि मामांना पण एक चॉकलेट टाळ्या. थँक्यू मामा. ओके आता नेक्स्ट प्रश्न या काकांसाठी. काका तुमचं नाव काय? नागनाथ पाठक. नागनाथ पाठक काकांसाठी प्रश्न आहे. पुरसी
सुखाची चांदणी, सुखाची चांदणी, सुखाची चांदणी, सुखाची चांदणी। हो मोर पंखी चाहुलींची सोबतीने चालणी, अंतरावर पसरलेले ती पुरसे सुखाची चांदणी, सुखाची चांदणी। अपना ये आशियां, इतनी सी हंसी, इतनी सी
खुशी इतना सा टुकड़ा चांद का खाबोगे दिन को से चल बनाए आशिया इतनी सी हंसी इतनी सी खुशी मुस्कुराते रहो ऐसे ही जीवन भर यही दुआएं हैं तेरे जन्म प्रति देशी मातीला कार विठला तू वेढ़ा कुंभार विठला तू माती पाणी जेडवारा तोच निसळशी सर्व पसारा माती पाणी जेडवारा तोच निसळशी सर्व पसारा आभाळच मग ये आकारा तुझा घटाचा नसे अंत ना पार तू वेढा कुंभाचे रूप आगळे प्रत्येकाचे दैव वेगळे घटा घटांचे रूप आगळे प्रत्येकाचे दैव वेगळे तुझा विनाते कोणा न कळे मुखी कुणाचा करते लोणी कुणा मुखी अंगार तू वेडा कुंभार विठ्ठला तूच घडविशी तूच फोडीशी कुळवाळीशी तूच ताळीशी तूच घडविशी तूच फोडीशी कुळवाळीशी तूच आळीशी नकळे आपण काय जोडीशी देशी डोळे परी तू वेढा कुंभारा तू वेढा कुंभार है मगर फिर भी अनजान है ये तो सच है के भगवान है मगर फिर भी अनजान है धरती पे रूप माँ बाप उस विधाता की पहचान है ये तो सच है के भगवान है मिला थाम कर जिनकी उंगली है बचपन चला हो जन्मदा है पकड़ जिसकी उंगली है बचपन चला इतने उपकार है क्या कहे ये बताना आसान है धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है ये तो सच है के भगवान है Oh
प्यार क्या कहना। मिले हम छलक उठा खुशी का अपनों का प्यार क्या कहना।